लोकप्रिय प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ हे सर्वांचे लाडके अभिनेते आहेत। अशोक सराफ यांना मामा म्हणून देखील ओळखलं जातं। अशोक सराफ यांचा भीषण अपघात झाला होता, नेमकी काय आहे संपूर्ण माहिती चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया। नुकतंच अशोक सराफ यांना महाराष्ट्र भीषण पुरस्कार हा देण्यात आला। यानंतर अशोक सराफ यांनी त्यांच्या जीवनातील काही गेलेल्या गोष्टींबद्दल सांगितले आहे। अशोक मामा यांचा खूपच भयंकर अपघात झाला होता। त्यांनी सांगितले की एकवेळी मी पुण्यावरून शूटिंग संपवून कोल्हापूरला निघालो होतो। पूर्ण दिवस शूटिंग करून मी खूपच दमलो होतो, थकल्याने मी गाडीतच झोपलो आणि मला गाडीमध्ये झोप लागली। कोल्हापूर रस्त्यावरून पुढे दूर गेल्यानंतर त्यांचा भीषण अपघात झाला। समोरून एक बस येत होती आणि आणखी एक बस येत होती। ड्रायव्हरला असे वाटले की एकच बस आहे म्हणून तो ओव्हरटेक करायला गेला आणि त्यांचा ट्रकला धडकून भीषण अपघात झाला। गाडीही चकनाचूर झाली, ड्रायव्हरचं देखील निधन झालं। अशोक मामा मात्र बेशुद्ध झाले होते। अशोक सराफ हे 3 दिवस हॉस्पिटलमध्ये ICU बेशुद्ध होते। त्यानंतर त्यांना शुद्ध आली व त्यांना असे वाटले की तो माझा पुनर्जन्म झाला आहे। अशोक सराफ यांचं हे भूतकाळातील सत्य मन हेलावून टाकणारं आहे।